आज 30 नोव्हेंबर 2021, आज ख्रिस्तसभा येशूचा प्रेषित संत अँड्रू याचा सण साजरा करत आहे. पिता, पुत्र, पवित्र आत्मा यांच्या नावे आमेन. आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताची कृपा, परमेश्वराची प्रीती व पवित्र आत्म्याचा सहवास तुम्हा बरोबर असो आणि तुम्हा बरोबर सुद्धा. हे स्वर्गीय पित्या, आणखीन एका नव्या दिवसाला प्रारंभ करीत असताना मला तुझा आशीर्वाद दे. माझ्या प्रियजनांना आणि जवळच्या लोकांना माझ्यापासून काही त्रास होईल असे कोणतेही अविचार कृत्य आज माझ्या हातून घडू देऊ नकोस. माझ्यामुळे इतरांचे कामकाज अवघड होऊ नये म्हणून माझ्या कामात निष्काळजीपणा, आळस किंवा धरसोड वृत्ती येऊ देऊ नकोस. मित्रांच्या मार्गातील अडखळण बनू नये म्हणून स्वार्थ, हट्ट आणि अहंकार यापासून मला दूर ठेव. जे लोक आपले सर्वस्व झोकून देऊन काम करतात त्यांच्याशी धीराने वागण्यास मला मदत कर. दुसऱ्यांच्या मनात काही नसताना घाईघाईने त्यांच्याविषयी मी कोणताही गैरसमज करून घेऊ नये म्हणून माझे रक्षण कर. मी स्वतःला कठोर शिस्त लावावी, मात्र इतरांना समजून घ्यावे आणि अधिक विश्वासूपणे व उदार अंतकरणाने मी माझे काम करीत राहावे अशी कृपा मला दे. ही प्रार्थना मी आमच्या प्रभू ख्रिस्ताद्वारे करतो, आमेन. पोप महाशयांच्या हेतूसाठी, कोरोनाचा कहर दूर होण्यासाठी, आपल्या सर्वांना चांगलं आरोग्य लाभावं म्हणून, चांगल्या हवामानासाठी व जागतिक शांततेसाठी आपण प्रार्थना करूया. आमच्या स्वर्गीय बापा, तुझे नाव पवित्र मानले जाओ, तुझे राज्य येऊ, जसे स्वर्गात तसे पृथ्वीवरही तुझ्या इच्छेप्रमाणे होवो. आमची दररोजची भाकर आज आम्हाला दे आणि जसे आम्ही आमच्या अपराध करणाऱ्या क्षमा करतो तसे तू आमच्या अपराधांची क्षमा कर आणि आम्हाला मोहात पडू देऊ नकोस, पण वाईटापासून आम्हाला सोडव. नमो कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे. धन्य तू स्त्रियामध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू. हे पवित्र मरिये, देवाचे माते, आम्हा बाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळीस विनंती कर, आमेन. प्रभू तुम्हा बरोबर असो. सर्वसमर्थ परमेश्वर, पिता, पुत्र, पवित्र आत्मा यांचा आशीर्वाद तुम्हावर येवो, आमेन. हे पवित्र मरिया, देवाचे माते, आम्हासाठी विनंती कर. हे संत योसेफा, आमच्या रक्षका, आम्हासाठी विनंती कर. देवाच्या सर्व पवित्र दूतांनो, आम्हासाठी विनंती करा. देवाच्या सर्व पवित्र संतांनो, आम्हासाठी विनंती करा. देवाच्या सर्व पवित्र जनांनो, आम्हासाठी विनंती करा. तू जीवन सरिता, तुझे